16वा अध्याय. मावळवितू विश्वाभासू नवल उदयला चंडांशू, जो अद्वयाब्जिनी विकासू वंदू आता. जो अविद्ये राती रुसोनिया, गिळी ज्ञानाज्ञान चांदणिया, जो दिनुकरी ज्ञानिया स्वबोधाचा. जेणे विवळतिये सवळे, लाहुनी आत्मज्ञानाचे डोळे. सांडीती देहा हंतेची आविसाळे, जीव पक्षी. लिंगदेह कमळाच्या, पोटी वेचुचित भ्रमराचा. बंदीची मोक्षुजेयाचा, उदयला होय. मावळवितू विश्वाभासू नवल उदयला चंडांशू, जो अद्वयाब्जिनी विकासू वंदू आता. जो अविद्ये राती रुसोनिया, गिळी ज्ञानाज्ञान चांदणिया, जो दिनुकरी ज्ञानिया स्वबोधाचा. जेणे विवळतिये सवळे, लाहुनी आत्मज्ञानाचे डोळे. सांडीती देहा हंतेची आविसाळे, जीव पक्षी. लिंगदेह कमळाच्या, पोटी वेचुचित भ्रमराचा. बंदीची मोक्षुजेयाच्या, उदयला होय. अशब्दाची आशकडी, भेद नदीच्या दोही थडी. अर्डंती विरह वेडी, बुद्धिबोधे. ते चक्रवाकांचे मिथुन, सामरस्याचे समाधान. भोगवी जो चिद्गगन, भुवन दिवा. जेणे पाहाले निपाहाटे, भेदाची चोर वेळ फिटे. रिगती आत्मानुभव वाटे, पांथिक योगी. जयाचे निविवेक किरण संगे, उन्मेख सूर्यकांत स्फुल्लिंगे. दीपले निजाळिता तिदांगे, संसाराची. जयाचा रश्मिपुंज निबरू, होता स्वरूप उखरी स्थिरू. ये महासिद्धींचा वेगा पुरू, मृगजळाचा. जो प्रत्यक बोधाचे या माथेया, सोहमतेच्या मध्यान्ही आलेया. लोपे आत्मभ्रांती छाया आपण तळी. ते वेळी विश्वस्वप्नसहिते, कोण अन्यथा मतिनी देते. सांभाळी नुरेच जेथे माया राती. म्हणोनी अद्वय बोध पाटणी, तेत महानंदाची दाटणी. मग स्वानुभूतीची घेणी, द्रवो लागती. किंबहुना ऐसैसे, मुक्ता ते कैवल्य दिवसे. सदा लाजिजे का प्रकाशे, जयाचेनी. जो निजधाम व्योमीचा रावो, उदयलाची उदयजत खेवो. फेडी पूर्वादी दिशांचा ठावो, उदो असतोंचा. न दिसणे दिसणे मावळवी, दोही झाकले ते सेंग पालवी. काई बहु बोलो आघवी, आणि उखाचिते. तो अहोरात्रांचा पैलू कडू, कोणे देखावा ज्ञान मार्तंडू. जो प्रकाशे विणसुरवाडू, प्रकाशाचा. तेयाची सूर्याश्री निवृत्ती, आता नमो म्हणे पुडुती. जो का बाधका येईज तसे स्तुती, बोलांचिया. वेदांचे मान पाउनिया, स्तुती तरी येईजे चांगावेया. जरी स्तव्य बुद्धीसीलया, जाईजे का. जो सर्व नेणिवा जाणिजे, मौनाचिया मिठी वानिजे. काही चिनोहुनी आणिजे, आपणे याजो. जया तुझे या उद्देशासाठी, पश्यंती मध्यमा पोटी. सूनी परेसिही पाठी, वैखरी विरे. ते या तू ते मी सेवकपणे, लेववी बोलिके या स्तोत्रांचे लेणे. हे उपसाहावे हि म्हणता उणे, अद्वयानंदा. परिरंके अमृतसागरू, देखिले या पडे उचिता विसरू. मग करू धावे पाहुणेरू, शाकांचा तेया.
तेथ शाकुही बहुत म्हणावा, ते याचा हर्ष वेगुच घेयावा, उजळून दिव्य तेजा हातैवा, ते भक्तीची पाहावी। बाळा उचित जाणणे होये, तरी बाळपणची के आहे, परिसाचची येरी माये, म्हणून तोषे। हा गावरसे निभरले, पाठी पाणी पाये देत आले, ते गंगा काई देखिले आणि दिठी। जी चांगू कैसा अपकारू, की तो मानुनी प्रियू उपचारू, तोषेची ना सारंग धरू पूतनेसी। का अंधारे निखतेले अंबर, जाले या दिवस नाथा समोर, तेणे ते या ते परासर, म्हणितले काई। तेवीची भेद बुद्धीची ये तुळे, घालूनी सूर्यश्लेषाचे कांटाळे, तुकिलासी ते एक वेळे, उपसाही जोजी। जिही ध्यानाच्या डोळा पाहिलासी, वेदादिवाच्या वानिलासी, जे उपसाहिले ते यासी, ते आम्हा करी। परी आज मी तुझ्या गुणी, लाचावला अपराधुन गणी, भले ते करी परी आदधणी नुठी कदा। मिया गीता येणे नावे, तुझे पसायामृत सुहावे, वानू लाधले दुणे निथावे, दैवले दैवे। तुझे या सत्यवादाचे तप, माझी वाचा केले बहुत कल्प, ते या फळाचे हे महाद्वीप, पातलो प्रभू। पुण्ये पोसिली असाधारणे, तिये हे तुझे गुणवानणे, देऊनी मज उरणे जाली आजी। जी जीवत्वाच्या आडिनावी, आतुडलो मरण गावी, ते अवदशाची आगवी, फेडिली हेला। जे गीता येणे नावे नावणगी, अविद्या जीर्णवनी दाटुगी, ते कीर्ती तुझी आम्हा लागी, वानावेया झाली। पै निर्धना घरी वानिवसे, महालक्ष्मीची येऊनी बैसे, ते आते निर्धन ऐसे, म्हणो ये काई। अंधकाराच्या ठाया, दैवे सूर्य आलेया, तै अंधारुची जगायेया, प्रकाश नोहे। जया देवाची पाता थोरी, विश्वप्रमाणु ही दशान धरी, तो भक्ताची आसरोभरी, नव्हे चिकाई। तैसा मी गीता वाखाणी, एथख पुष्पाची तुरंबणी, परिसमर्थे तुवासी राणी, फेडिली ते। म्हणून तुझे निप्रसादे, मी गीता पदे अगाधे, निरूपीन जी विशदे, ज्ञानदेवो म्हणे। तरी अध्यायी पन्हरावा, श्रीकृष्णे ते या पांडवा, शास्त्र सिद्धांतु आघवा उगाणिला। जे वृक्षरूपक परिभाषा, केले उपाधिरूप अशेषा, सद्वैद्ये जैसे दोषा आंगलीना। आणि कूटस्थु अक्षरू, दाविला पुरुषाकारू, तेणे उपहिताही आकारू, चैतन्या केला। पाठी उत्तम पुरुष, शब्दाचे करू निमिष, दाविले परमचोख आत्मतत्व। आत्मविषय आंतुवट, साधन जे अंगदट, ज्ञान हेही स्पष्ट चावळले। म्हणून ये अध्यायी, निरूप्य नुरेच काही, आता गुरुशिष्या दोही, स्नेहो लाहणा। एवं ये विशिकिर, ते आते बुझाविले अपार, परिमुमुक्ष इतर साकांक्ष झाले। जे मज पुरुषोत्तमा, ज्ञाने भेटे जो सुवर्मा, तो सर्वज्ञो तोची सीमा, भक्तीचीही। ऐसे जे त्रैलोक्य नायके, बोलिले अध्यायांत श्लोके, तेथ ज्ञानची बहुतेके, तोषे वानिले। भरोनी प्रपंचाचा घोटू, की जे देखते या देखता दृष्टू,
आनंद साम्राज्येची पाटू बांधिजे जीवा। एवढे या लाभाचा उपावो आनु नाही म्हणे देवो। हा सम्यक ज्ञानाचा रावो उपाया माझी। ऐसे आत्मजिज्ञासू जे होते तिही तोखले निचित्ते। आदरे ते या ज्ञानाते ओवाळिले जीवे। आता आवडी जेथ पडे ते याची अवसरी पुढे। मृगो लागे हे घडे प्रेम ऐसे। म्हणून जिज्ञासूंचे यापैकी ज्ञानी प्रतीती होय नाजवनिकी। तव योगक्षेमो ज्ञानविखी स्फुरेलची। म्हणून तेची सम्यक ज्ञान कैसे निहोये स्वाधीन। झाले या वाढू जतन केवी निफजे। का उमजोची जेणे न लाहे ते उत्पन्नही अव्हाटासुये। ते ज्ञानी काही ओखटे आहे हे जाणावे की। मग जाणवनी ते या विवरू ते याची वाट वाहाणी करू। ज्ञानाहित ते तेची विचारू सर्व भावे। ऐसा जिज्ञासू तुम्ही समजती। भावो जो धरिला असे चित्ती तो पुरवावे या लक्ष्मीपती बोली जैल। ज्ञानी यासी पुनर्जन्म न जोडे आपुली विश्रांतीही वरी वाढे। जिया संपत्ती ते पवाडे सांगी जैल देवी। आणि अज्ञानाचे निकामाकारे जे रागद्वेषासी दे थारे। तिये आसुरिये ही घोरे की जैल रूप। सहा जे इष्टानिष्ट करणी दोघीची इया कवतिकिणी। हे नवमाध्यायी उभारणी केली होती। ते तसा उमा घेयावा उवावो तव ओढवला अनुप्रस्तावो। तरी त्या प्रसंगे आता देवो निरूपी तसे। एया निरूपणाचे निनावे अध्यायपद 16 लावणी पाता जाणावे मागिला वरी। तरी हे असो प्रस्तुती ज्ञानाचे या हिताहिती। समर्था संपत्ती या दोनी जे मुमुक्षा मार्ग बोलावी। मोहरात्रीची धर्मदिवी ते आधी तव दैवी संपत्ती आईक। जेथ एकु एका ते पोखी ऐसे बहुत पदार्थ एकी। संपजती ते लोकी संपत्ती म्हणिपे। ते ते दैव सुख संभवी एत दैव गुण एकोपजीवी। झाली म्हणून जाण दैवी संपत्ती हे। श्री भगवान उवाच अभयं सत्व संशुद्धिर् ज्ञानयोग व्यवस्थितिः दानन्दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम्। आता ते याची दैवगुणा माझी धुरेचे या बैसणा। बैसे ते या आकरणा अभय ऐसे। तरी न घालूनी महापुरी नेघपे बुडणे याची स्यारी। रोगून गणिजे धरी पथ्याचिया तैसा कर्माचे या मोहरा। उठूने दूनी अहंकारा संसाराचा दरारा सांडणे जे का। अथवा ऐक्य भावाचे निपैसे दुजे मानुनी आत्मा ऐसे। भवभयाची वार्ता दसे दिसे दवडणे जे। पाणी बुडलू ये मिठाते तव मीठची पाणी आते। देवी आपण झालेनी अद्वैते नासे भय। अगा अभय येणे नावे बोलिजे ते हे जाणावे। सम्यक ज्ञानाचे आघवे भावणे जे। आता सत्वशुद्धी म्हणजे ते पै ऐसी जाणिजे। तरी जळे ना विजे राखोंडी जैसी। का पाडिवा वाडी न उमगे अवसे तुटी सांडूनी मागे। माझी हरिणू चंद्रमा आंगे जैसा राहे। ना तरी वार्षिया सांडिली ग्रीष्मे नाही मांडिली।
ते नदी जैसी निवडली निज स्वरूपे, तैसी संकल्प विकल्पाची ओढी, सांडू निरजतमाची कावडी, भोगिती निज धर्माची आवडी बुद्धी उरे, इंद्रिय वर्गे दाविलेया, विरुद्धा अथवा भलेया, विस्मो काही केलेया नुठी चित्ती, गावा गेले या वल्लभू, पतिव्रतेचा विरह क्षोभू, भले तैसा हानी लाभू न मनी जेवी, ते विस्वरूप रुचलेपणे, बुद्धी जे ऐसे अनन्य होणे, ते सत्व शुद्धी गा म्हणे केशी हंता, आता आत्मलाभविखी, ज्ञानयोगा माझी एकी, जे आपुलिया टाकी हावे भरे, तेत सगळी चित्तवृत्ती, त्यागू करणे या रीती, निष्कामे का पूर्णाहुती, हुताशी जैसी, का सकुलीने आपुली, आत्मजा सुकुळीची दिनली, हे असो लक्ष्मी राहिली मुकुंदी जेवी, तैसे न विकलेपणे, योग ज्ञानीचा वृत्तिक होणे, तोची तिजा गुण म्हणे श्रीकृष्णनाथू, आता देहे वाचा चित्ते, यथा संपन्ने हि वित्ते, वरी झाले या आर्ता ते न वंचणे का फुली फळी छाया, मूळी पत्री ही धनंजया, वाटेचा न चुके आलेया रुख जैसा, तैसे मनव निधनवेरी, विद्यमाने अल्पावसरी, श्रांताची मनोहारी उपेगा जाणे, ते या नाव जाणदान, जे मोक्ष निधानाचे अंजन, हे ऐक चिन्ह दमाचे ते, तरी विषया इंद्रिया मिळणी, जो उदयजत सुये वितुटणी, जैसे तोडीजे खड्ग पाणी पारकेया, तैसा विषय जाताचा वारा, वाजो नेदिजे इंद्रियाद्वारा, नियमे बांधवनी प्रत्याहारा वो पिजती, आतुला चित्ताचे अंगवेरी, प्रवृत्ती पळुनी माघारी, आगी सुईजे दाही ही द्वारी वैराग्याची, श्वासोश्वासा हो उनी बहुवसे, कृच्छ्रादी व्रते खरपुसे, उसंती ताराती दिवसे नारायणुक जेया, तरी दमू ऐसे म्हणिपे, तो हा जाण स्वरूपे, यथार्थ ही संक्षेपे सांगो ऐक, पै ब्राह्मण करू निधुरे, स्त्रियादि शूद्र पैली मेरे, माझारी अधिकारे आपुला लेनी, जेया जे सर्वोत्तम, भजनीय देवता धाम, ते तेणे यथागम विधी यजिजे, जैसा द्विजू षट्कर्मे सारी, शूद्र ते याते नमस्कारी, का दोही सिही सरोभरी निफजे यागू, तैसे अधिकार पर्यालोचे, हे यज्ञ करणे साचे, परिविख फळाशेचे नेघपे माझे, आणि मी करता ऐसा भावो, नेदिजे मनाचे निद्वारे जावो, ना वेदाज्ञेसी तरी ठावो होईजे स्वयं, आणि मी करता ऐसा भावो, नेदिजे मनाचे निद्वारे जावो, ना वेदाज्ञेसी तरी ठावो होईजे स्वयं, अर्जुना एवं संज्ञो, सर्वत्र जाण यज्ञो, कैवल्य मार्गीचा अभिज्ञो सांघाती हा, आता चेंडुवे भुई हाणिजे, हे नोभता तो हाता आणिजे, की सेती बी पाखिरिजे, परिपीकी लक्ष, ना तरी ठेविले देखावेया, आदरुकीजे दिवेया, का शाखा फळे यावेया, सिंचिजे मूळ, हे बहु असो आरिसा, आपण पे देखावेया जैसा, पुडुत पुडुती बहुवसा उटिजे प्रीती, तैसा प्रतिपाद्यो जो ईश्वरू,
तो हो आवेया गोचरू, जो श्रुतींचा निरंतरू अभ्यासू करणे. तेवी द्विजासी ब्रह्मसूत्र, येरा स्तोत्र का नाम मंत्र, आवर्तनपणे पवित्र पावावे या तत्व. पार्था गुण स्वाध्यावो, बोलिजे तो हा म्हणे देवो. तपशब्दाचा अभिप्रावो, ऐक सांगो. तरी दाने सर्वस्व जाणे, परिरक्षणे मरणा येणे. का फळो निशुष्का होणे औषधींचे. नाना धूपाचा अग्निप्रवेशू, कनकी तुकाचा नाशू. का पितृपक्षु पोखिता ऱ्हासू, चंद्रा जैसा. तैसे स्वधर्माचे या प्रसरा, लागी प्राणे ही एया शरीरा. आटणी करणे जे वीरा, ते चितप. अथवा अनारिसे तपाचे रूप असे. जाणावी दूधी हंसे, सुदली चाचू. तो असार नीर तोडी, क्षीरसार सेवी गोडी. याची का परवडी, करावे तप. तैसे देह जीवाची ये मिळणी, जो उदैजत सुये पाणी. तो विवेकु अंतःकरणी जागविजे. पाहता आत्मेयाकडे, बुद्धीचा पैसुसाकडे. निद्रा स्वप्न बुडे जागता जैसे. तैसा आत्मपर्यालोचू, प्रवर्ते तो साचू. तपाचा निर्वचू धनुर्धरा, आणि बाळा ही चित्ती स्तन्य. तैसे नाना भूती चैतन्य. तैसे प्राणिमात्री सौजन्य आर्जवते. अहिंसा सत्यम क्रोधस, त्याग शांतिरपैशुनम. दया भूतेष्वलोलुप्त्वं, मार्दौरीर चापलम. आता जगाचे सुखादोसे, शरीरे वाचा मानसे. राहाटणे ते अहिंसे रूप जाण. आणि तीख हो उनिमौ आळ, जैसे जातीचे मुकुल. का तेज परिशीतल शशांकाचे. शके दाविले चिरोगु फेडू, आणि जिभे तरी नव्हे कडू. ते औषध नाही घडू उपमा केवी. तरी मौपणे बुबुळे, झगटिताही नाडले. एरवी फोडी कोराळे, पाणी जैसे. तैसे तोडावे या संदेह, तीख जैसे काललोह. श्राव्यत्वे तरी माधुर्य, पायी घाली. ऐको ठाता कवतिके, कानासीची निगती मुखे. नासारपणेचे नितीखे, ब्रह्माही भेदी. किंबहुना प्रियपणे, कोणातेही झकवनेणे. यथार्थू तरी खुपणे, नाही कवणा. एरवी गोरी किरकाना गोड, परिश्वापदासी ते कीड. आगीचे करणे उघड, जाळीते खोटे. कानी लागता महुर, अर्थे विभांडी जिव्हार. ते वाचा नव्हे सुंदर, लावचिपा. अहिती कोपवनी सोप, लालनी मौ जैसे पुष्प. तिये मातेचे स्वरूप, ऐसे होये. तैसे श्रवण सुख चतुर, परिणमौ निसाचार. बोलणे ते अविकार, सत्य येथे. आता लाविले याही पाणी, जैसा पाषाणू नेघे अणी. कामथिले या लोणी, कांजी नेदी. व्याळ त्वचा पाये शिरी, हाले या फडे न करी. वसंते ही यारी, नोहती फुले. नाना रंभेचे निही रूपे, सुषुप्ती उठिजे कंदर्पे. का भस्मी वह्निना टोपे, घृत सिंपणी. तेवी कुरुचि क्रोधे भरे, तैसे या बीजमात्राची अक्षरे. तिये निमित्ते ही अपारे, मीनलेया. परिधाता ही पाया पडता, न उठी गतायु पांडुसुता. तैसी नुपजे उपजविता,
क्रोधोर्मिगा अक्रोधत्व ऐसे नावतिये दशे जाण श्रीनिवासे म्हणितले गा आता मृत्तिका त्यागे घटू का तंतु त्यागे पटू त्यजिजे जे विवटू बीज त्यागे का त्यजूनि भिंती मात्र त्यजिजे आघवे चित्र का निद्रा त्यागे विचित्र स्वप्न जाळ नाना जळ त्यागे तरंग वर्षा त्यागे मेघ त्यजिजे जे विभोग धन त्यागे तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडोनी पाही त्यजिजे अशेषही संसार जात ते या नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगू हे मानुनी सुभगू पार्थपुसे आता शांतीचे जी लिंग व्यक्तमज सांग देवो म्हणे चांग अवधान दे तरी गिळून ज्ञेयाते ज्ञाता ज्ञानची मागवते हारपे ते निरुते शांतीचे रूप जैसा प्रलयांबुचा उभडू बुडलूनि विश्वाचा पवाडू होये आपण पेची निबिडू आपण पा मग उगमू वोगु सिंधू हा नुरे व्यवहार भेदू परिजळ ऐक्याचा बोधू तोही कैचा तैसी ज्ञेया देता मिठी ज्ञातृत्व ही पडे पोटी मग उरे ते किरीटी शांती पैगा आता कदर्थवित व्याधी बळी करणे याच्या आधी आप परुन शोधी सद्वैद्यु जैसा का चिखली रुपली गाये धड भाकड न पाहे ज्योतियेचिया ग्लानी होये काला भुला नाना बुडते याते सकरणू न पुसत उत्तमहीनू काढू काढू निराखे प्राणू हेच जाणे पै माहे वणी निर्दये उघडी केली पापिये तिये सलज्जू न पाहे शिष्टु जैसा तैसे अज्ञान प्रमदादिकी का प्रकृती ही सदोषी निंदत्वाच्या सर्व विखी खिळिले जे तैसे अज्ञान प्रमादादिकी का प्रकृती ही सदोषी निंद्यत्वाच्या सर्व विखी खिळिले जे ते या अंगिक आपुले तोषे दे उनिया भले विसर विजती सले सलती तिये अगा पुढिलाचा दोखू करी आपुलिये दिठी चोखू मग घापे अवलोकू ते यावरी जैसा पूजून देवो पाहिजे पेरुनी सेता जाईजे तोखवनी आशीर्वाद घेईजे अतिथीचा तैसे आपुले निगुणे पुढिलाचे उणे फेडूनी पाहाणे ते याकडे वाचूनी न विंधिजे वर्मी ना तुडविजे कर्मी न बोला विजे नामी सदोषी तिही वरी कोणेही एके उपाये पडिले ते उभे होये ते चिकिजे परिघाये न घलावे वर्मी पै उत्तमाची यासाठी नीच मानिजे किरीटी हे वाचून दिठी दोष न घेपे अपै शून्याचे लक्षण अर्जुना हे पुढे जाण मोक्षमार्गी सोखासन मुमुक्षु हे आता दया ते ऐसी पूर्णचंद्रिका जैसी निववितान कडसी साने थोर तैसे दुःखितांचे सिनणे हिरता सकण वपणे उत्तमाधम नेणे विवंचुगा पै जगी जीवना सारिके वस्तु आंगे वरी उपखे परिजाते जीवित राखे तृणाचेही तैसे पुढिलाचे नितापे कवळलिये कृपे दिनले आपण पे थोडे चिगमे निम्न भरले या विणे ते पाणी ढळोची नेणे तेवी अनतोखवनी जाणे सामोरेया पायी काटा निहटे तवे व्यथा जीवी उमटे तैसा पोळे संकटे
पुढिला चेनी का पावोसी तळला हे की ते डोळ्याची लागी होये तैसा पर सुखे जाये सुखावतो किंबहुना तृषार्ताची लागी पाणी आराइले असे जगी तैसे दुःखिताच्या सेल भागी जीणे जेयाचे तो पुरुष वीर राया मूर्तिमंत जाण दया मी उदय जता चितेया ऋणिया लाभे आता सूर्यासी जीवे अनुसरली राजवे परितोते नसिवे सौरभ्य जैसे का वसंताची आवाहाणी आलिया वनश्रिया क्षोणी न करी तुची घेणी निघाला तो हे असो महासिद्धींसी लक्ष्मी ही आलिया पासी परी महाविष्णु जैसी गणीचिना तैसे इहिक का स्वर्गीचे भोग पाईक झाले इचेचे परिभोगावे हे नरुचे मना माझी बहु बोलो का इकवतिकी जीवु नो हे विषयाभिलाखी अलोलुपत्व दशा ठाऊकी जाणते हे आता जैसे का मऊ आळ जळचरा जळ का पक्षिया अंतराळ मोकळे हे नातरी बालका उद्देशे मातेचे स्नेह जैसे का वसंतीचा स्पर्शे मारुतू मऊ डोळे या प्रियाची ये भेटी का पिले या कुर्मीची दिठी तैसी भूतमात्री राहाटी मवाळते स्पर्शे अतिमृदू मुखी घेता स्वादू घ्राणासी सुगंधू उजळू आंगे तो आवडे तव घेता विरुद्ध जरी नोहता तरी उपमे न येता कापूर किर परी महाभूते पोटी वाहे आणि परमाणु माझी सामाये देवीची विश्वानुसार होये गगन जैसे काही सांगो ऐसे जीणे जगाचे जीवे प्राणे ते या नाव म्हणे मार्दव मी आता पराजये राजा जैसा कदर्थी जे लाजा कामानिया निस्तेजा निकृष्टा तव नाना चांडाळ स्त्री मदिरेसी गेली संन्यासी आपासी मग लाज होये जैसी उत्तमा तेया क्षत्रियारणी पळवनी जीणे ते कोण साहे लाजिरवाणे का वैधव्ये आळवणे महासतिये रूपसा उदयले कुष्ट संभाविता कोटीचे बोट ते या लाजा प्राण संकट होये जैसे तैसे आऊट हाते पणे जे हे शव हो उनि जीणे उपजो उपजो मरणे नावा नावा तिये गर्भ मेद मुसे माझी रक्तमूत्र रसे ओतिव हो उनि असे जन्म घेता हे बहु असो देहपणे नावा रूपासी येणे नाही लाजिरवाणे एयाहुनी ऐसिया इया अवकळा घेपे शरीराचा कांटाळा ते लाज पैगा अमंगळा निसुगै येरी आता सूत्रतंतु तुटले या चेष्टाची ठाके साई खेडे या का प्राणु गेले या कर्मेंद्रिया कुंठे गती मावळले या दिनकरू सरे किरणाचा पसरू तैसा मनोजये प्रचारू बुद्धि इंद्रिया एवं मनपवन नियमे होती दाही इंद्रिये अक्षमे ते अचापल्य धर्मे येणे जाणे ते जक्षमा धृती शौच मद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवी मभिजातस्य भारत वो खटे मरणा ऐसे तेही आले अग्निप्रवेशे परिप्राणेश्वरा दोसे न गणी सती तैसी आत्मनाथाची या आधी
लावणी विषय त्यागी बुद्धी, धावो आवडे पाणधी शून्याची, न ठके निषेध आड, न पडे विधीची भीड, नुपजेची जीवी कोड महासिद्धींचे, ऐसे ईश्वराकडे निज, धावे आपैसे या सहज, ते या नाव गातेज आध्यात्मिक, आता सर्वैसा हातिया गरिमा, परिगर्वा नये चितेची क्षमा, जैसे देह वाहून रोमा वाहणे नेणे, आणि मातले या इंद्रिय वेग, का प्राचीने खवळले या रोग, अथवा संयोग वियोग प्रिया प्रियांचे, ए या आघवे यांचा थोरू, एके वेळे आले या पुरू, अगस्ती होऊन का धीरू उभा ठाके, आकाशी धुवांची रेखा, उठली बहुवा आगळिका, ते गिळी जेवी एकी झुळका वारे याची, तैसे अधिभूता अधिदैवा, आध्यात्मिका उपद्रवा, पातले या ते पांडवा पिऊ निघाली, आता ईश्वर प्राप्ती लागी, प्रवर्तता ज्ञानयोगी, दिवसे याची आंगी वोसी नोहे, ऐसे चित्तक्षोभाच्या अवसरी, उचलून धैर्या सांगावे करी, धृती म्हणिपे अवधारी ते या ते गा, आता निर्वाळून कनके, भरिला गंगेच्या पियुखे, ते या कलशाच्या सारिखे शुचित्व गा, जे आंगी निष्कामू आचारू, जीवी विवेकुसाचारू, सबाह्य जाण आकारू शुचित्वाचा, आता फेडीत पापे ताप, पोसीत तिरींचे पादप, समुद्रा जाये आप गंगेचे जैसे, जगाचे आंद्य फेडितू, श्रियेची राऊळे उजळितू, निगे जैसा का भास्वतू प्रदक्षिणे, तैसी बांधिली सोडिता, बुडाली काढिता, साकडी फेडिता आर्ताचिया, किंबहुना दिहे राती, पुढिलांचेच सुख उन्नती, आणित आणिता स्वार्थी प्रवृत्तीजे, वाचूनी आपुले या काजा लागी, प्राणी जाताच्या हितभागी, संकल्पाची ही आडवंगी न करणे जे, अद्रोहत्व ऐसिया गोठी, ऐकसी जिया किरीटी, ते सांगितले दिठी पाहो ये तैसे, आणि गंगा शंभूच्या माथा, पाऊनी संकोचली जेवी पार्था, तेवी मान्यपदे सर्वथा लाजणे जे, हे पुडती पुडती अमानित्व जाण सुमती, मागा सांगितलेसे केती ते चिते बोलो, एवं इहि सविसे ब्रह्मगुणी हे वसे, मोक्ष चक्रवर्तीचे जैसे अग्रहार, नाना संपत्ती दैवी, एया गुणतीर्थांची नवी, निर्विण्ण सगराच्या दैवी गंगाची हे, की गुणकुसुमांची माला, हे घे उनी मुगती बाला, वैराग्ये भाग्या गळा गिवसी तसे, की सविसे गुणज्योती, इहि उजळूनी आरती, गीता आत्मेया निजपती, निरांजना आली, उगळतीची निर्मळे, गुणमये मुक्ता फळे, दैवी शुक्ती कळे गीतार्णवीची, काय बहुवानू ऐसी, अभिव्यक्ती ये पैसेसी, केले दैवी गुणराशी संपत्ती रूप, आता आईके पांडुसुता, तू दैवाचा पुरता, जे दैवी संपत्ती तत्वता फावली तुझ, तू दैवी अधिकारी,
हे जाणवनी अंतरी, दाविली परोपरी विवंचूनी, आता दुःखाची अंत वटवेली, दोष काटे यांची जरी भरली, तरी निजावधाने टाळी आसुरी ते, पै त्याज्य त्याजावे या लागी, जाणावे जरी अनुपेगी, तरी ऐकतेची चांगी श्रोत्रशक्ती, तरी नरक वेथा थोरी, घोळावे या दोखी अघोरी, मेळू केला तो ते आसुरी संपत्ती हे, नाना विषवर्गु एकवटू, ते याची नाव जैसा बासटू, आसुर संपत्ती हा खोटू दोखांचा तैसा, दंभो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च, अज्ञानञ्चाभिजातस्य पार्थसंपदमासुरीं, तरी ते याची आसुरा दोखा जिजे आवीरा, वाडपणाचा गाभारा तो दंभू ऐसा, जैसी आपुली जननी नग्न दाविली आजनी, ते तीर्थ परिपतनी कारण होये, का विद्या गुरुपदिष्टा बोबा इलिया चौहटा, इष्टदातेची अनिष्टा हेतु होती, आंगे दाटली पुरी जे वेगे काढी पहिली तीरी, ते नावची बांधिली श्री बुडळी जैसी, कारण जे जीविता ते नेणी जे जरी सेविता, तरी अन्नची पांडुसुता होये विष, तैसा दृष्टा अदृष्टाचा सखा, धर्मु जाला फोकरी जे देखा, तरी तारिताची दोखा लागी होये, म्हणून वाचेचे या चौबारा, घातले या धर्माचा पसारा, धर्मुची अधर्मू होये वीरा तो दंभू जाण, आता मूर्खाची ये जिभे अक्षरांचा आबुखा सुभे, आणि तो ब्रह्मविद सभे नरिजे जैसा, का मांदुरी लोकाचा घोडा गजपती ही मानी थोडा, का काटिये वरिला सरडा व्योमनीच, तृणाचे नि इंधने आगी धावे गगने, थिलरबळे मीने न गणिजे सिंधू, तैसा माजे स्त्रियाधने विद्यास्तुती बहुमाने, एके दीचे नि परान्ने अल्पकु जैसा, अभ्रछायेची या जोडी मूढ जैसा घर मोडी, मृगांबू देखो निफोडी पाणी भांडे, किंबहुना ऐसेसे उतणे जे संपत्ती मीसे, तो दर्पु अनारिसे न बोलो घेई, आणि जगा वेदी विश्वासू, जगासी पूज्यू ईशू, जगी एकु तेजसू सूर्यु हापै, जगस्पृहे आस्पद एक सार्वभौम पद, न मरणे विसंवाद जगा पढिये, म्हणून जगी उत्साहे, एया ते वानू जो जाये, की आई कौनी मत्सरु वाहे, ते याही लागे, म्हणे ईश्वरा ते खाये, ते या वेदा विशेषये, जगा दोषा माझित्राये भोगी तसे, पतंगा नावडे वाती, खद्योता भानुची खंती, काटी टिभे अपांपती वैरी केला, तैसा अहमानाचे निमोहे, ईश्वराचे नावही नसाहे, बापा ते म्हणे मजहे सवती झाली, ऐसा सामान्यतेचा गंडू, तो अभिमानु जाणे कुडू, रवरवाचा जो रूढू मार्गुची हापै, आणि पुढिलाचे सुख देखणे याचे मीख, चढे क्रोधाचे विख मनोवृत्ती, शीत जळाची या भेटी, तातला तेली आगी उठी, चंद्र देखवनी जळे पोटी
कोल्हा जैसा विश्वाचे देखणे उजळे सूर्य देखवनी सवळे पापिया फुटती डोळे डुडुळांचे जगाची सुख पहाट चोरा मरणवनी कष्ट दुधाचे चिकालकूट होये व्याळी अगाधे समुद्र जळे पिता अधिके खवळे वडवा नळून मिळे शांती कही तैसा विद्या विनोद विभवे देखे पुढिलांची दैवे तव तव रोषु हा दुणावे क्रोधुतो जाण मन सर्पाची फुपटी डोळे नाराजांची सुटी आणि बोलणे ते वृष्टी इंगळांची येरते क्रिया जात ते तिखे याचे करवत ऐसे सबाह्य खसासित जे याचे गा तो मनुष्या अधम जाण पारुष्याचे अवतरण आता ऐक खुण अज्ञानाची तरी शीत उष्णा स्पर्शा निवाळू नेणे पाषाणू जैसा का रात्री आणि दिवसा जात्यंधुतो आगी उठिला आरोगणे जैसा खाद्या खाद्य न म्हणे का पन्न गुपाडू नेणे साने या थोरांचा ना तरी ना नारसी रिगवनी दरवी जैसी अभिज्ञा मिठांशासी नव्हे चिते का वारा जैसा गा पारखी नव्हेची मार्गा मार्ग विखी तैसे कृत्याकृत्य विवेकी अंधपण जे हे चोख हे मैळ ऐसे नेणोनिया बाळ देखे ते केवळ मुखीची घाली तैसे पाप पुण्याचे खिचटे करोनी खाता बुद्धी न चेष्टे कडू महुर न वाटे ऐसी जे दशा तिये नाव अज्ञान या बोला नाही आन एवं साही दोषांचे चिन्ह सांगितले इही साहीच दोषी जगी आसुरी संपत्ती दाटुगी जैसे थोर विषभुजंगी आंगसाने का तिघा वन्हींची पाती पाता धाकुटीची मीती परिविश्व ही आहुती करुनी पुसी धात्रे याही गेले या शरण त्रिदोषी हे न चुके मरण ते आतिहीची हे दोन जाण लागली आहे इहे साही दोषी संपूर्णी जाली इयेची उभारणी म्हणोनी आसुरी उणी संपदा नोहे पै क्रूर ग्रहांची जैसी मांदी मिळे एकी राशी का येती निरया पासी अशेषे पापे मरणारुवाचे अंग पडी घाती नाना रोग का कुमुहूर्ती दुर्योग एकवटती का आयुष्य सरलिये वेळे सेळिये पंचवेवुळी मिळे तैसे साहाही दोष सगळे जोडती तेथ अगा मोक्ष मार्गाकडे जय एयांचा आबुखा पडे तैन निगे म्हणोनी बुडे संसारी जो निदैला आतुडे चोरा सिणला सुईजे पुरा तैसे दोषी इही नरा किजे तेया अधमा योनींची आपा उटी उतरतू जो किरीटी स्थावराही तळवटी बैसणी घे हे असो ते याच्या ठाई मिळवनी साहाही दोषी इही आसुरी संपत्ती पाही वाढविजे ऐसिया इया दोन्हीही संपत्ती प्रसिद्धा जनी सांगितलिया चिन्ही वेगळाल्या दैवी संपद्विमोक्षाय निबंधाया सुरीमता माशुच संपदं दैवी मभिजातोऽसि पांडव।
या दोही माझी पहिली, दैवी जे म्हणितली, ते मोक्ष सुखाची पहाळी उखा जाण, एरी जे दुसरी, संपत्ती आसुरी, का लोभ मोहाची पुरी, साखळ जीवा. परी हे आई कवनी मने, कदरसी हो झने, काही रात्रीचा दिने, धाकू धरिजे. हे आसुरी संपत्ती ते या, बद्धा लागी धनंजया, जो साहाही दोषायेया, आश्रो होये. तू तवगा पांडवा, सांगितले या दैवा, गुणांचा निधी बरवा, जन्मलासी. म्हणून पार्था तू या, दैव संपत्ती स्वामिया, हो उनियावे उवाया, कैवल्याचेया. द्वौ भूत सर्गौ लोकेस्मिन्, दैव आसुर एव च. दैवो विस्तरशः प्रोक्त, आसुरं पार्थ मे शृणु. आणि दैवा आसुरा, संपत्तिवंता नरा, अनादिसिद्ध उजगरा, राहाटीचा हो. जैसे रात्रीचे या अवसरी, व्यापारी जे निशाचरी, दिवसा सुव्यवहारी, मनुष्यादिकी. तैसिया आपुले राहाटी, वर्तती दोन्ही सृष्टी, दैवी आणि किरीटी, आसुरी येथ. देवीची विस्तारे दैवी, ज्ञानकथनादि प्रस्तावी, मागिला ग्रंथी बरवी, सांगितली. आता आसुरी सृष्टी, तेथीची उपलवू गोठी, अवधानाची दिठी, देपानिकी. तरी वाद्ये विणनादू, दुजेन विणही साधू, का अपुष्पू मकरंदू, न लभे जैसा. तैसी प्रकृती हे आसुरी, एकली नव्हे गोचरी, जव एकाधे शरीरी, माल्हा तिना. मग विस्फारला लाकुडे, पावकु जैसा जोडे, तैसी प्राणीदेही सापडे, आटोपिली हे. जेधवा वाढी जे ऊसा, तैसीची आतुला रसा, देहाकारू होये तैसा, प्राणियांचा. आता ते याची प्राणिया, रूप करू धनंजया, घडिले जे आसुरिया, दोषवृत्ती. प्रवृत्तींच निवृत्तींच, जनान विदुरासुराः. न शौचन्नापि चाचारो, न सत्यंतेषु विद्यते. तरी पुण्या लागी प्रवृत्ती, पापा विखे निवृत्ती. एया जाणणे यांची राती, ते यांच्या मनी. निर्गमा आणि प्रवेशा, चित्त नेदितू आवासा, कोशकारू कीटू जैसा, जसिनला. का दिनले मागवते येईल, की ते न ये हे पुढील. न पाता दे भांडवल, मूर्खुची चोरा. तैसिया प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही, नेणिजती आसुरी जनी. आणि शुचित्व ते स्वप्नी, देखतीना. काळीमा सांडील कोळीसा, चोखी होईल वायसा. वरी राक्षसुही मांसा, विटोषके. परी आसुरा प्राणिया, शौच नाही धनंजया. पवित्रत्व जेवी भांडेया, मद्याचेया. वाढविता विधीची आश, का पाता वडिलांची वास. आचरी जे हे भाष, नेणती ते. जैसे चरणे सेळीचे, का धावणे वारे याचे. जाळणे आगीचे, भले ते होते. तैसे पुढासूनी शरीर, आचरती ते गा आसुर. सत्तेसी किरवैर, सदाचितेया. जरी नांगिया आपुलिया, विंचू करी गुतकुलिया. तरी साचा बोलिया, बोलती ते. अपानाचे नितोंडे, सुगंधा येणे घडे.
तरी सत्य आसुरांकडे येईल जाण. ऐसे ते न करिता काही, अंगीची वोखटे पाही. आता बोलती ते नवाई, सांगी जैल. असत्यम प्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम्. अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहेतुकम्. करे याचा नोहे खांदुचांग, मग येर कैचे नीट आंग. तैसा आसुरांचा मार्ग प्रसंगे परिस. उधवणीचे जेवी तोंड, उगळी धुवांचे उभड. हे जाणीजे तेवी उघड, सांगो ते बोल. तरी विश्व हा अनादि ठावो, येथ नियंता ईश्वरू रावो. चावडिये न्याया न्यावो, निवडी वेदू. वेदे अन्यायी पडे, तो निरय भोगे दंडे. सन्यायी तो सुरवाडे, स्वर्गी जिये पै. ऐसी विश्वव्यवस्था अनादि जे हे पार्था. ते म्हणती ते वृथा आघवेची. यज्ञ मूढ मुसिले यागी, देव पिसे प्रतिमे लिंगी. नागविले भगवे योगी, समाधी भ्रमे. एथ आपुले निबळे, भोगिजे जे जे वेटाळे. हे वाचूनिके वेगळे पुण्य आहे. ना अशक्तपणे आंगिके, वेगळ वेटाळी नटके. ऐसा गादिजे विणसुखे, तेची पाप. प्राण घे पती संपन्नाचे, ते पाप जरिसाचे. तरी सर्वस्व येते याचे, हे पुण्य फळकी. बळी अबळा ते खाये, हेची बाधिते जरी होये. तरी मासे या कान होये निसंतान. आणि कुळे शोधूनी दोनी, कुमारी पाहिली सुलग्नी. मिळविली प्रजा साधनी हेतु जरी. तरी पशुपक्षादि जाती, जे या मीती नाही संतती. ते या कोणी प्रतिपत्ती विवाह केले. चोरियेचे धन आले, ते कोणासी विष झाले. वालभाचिये रती झाले, कोढी कोण. म्हणून देवो गोसावी, तो धर्माधर्म भोगवी. आणि परत्राच्या गावी, करी तो पैठे. तरी परत्र ना देवो, न दिसे म्हणो निवावो. आणि करता निमे मग ठावो, भोग्यासी कोणू. एथ उर्वशी इंद्रुसुखी, जैसा का स्वर्गलोकी. तैसा कृमी नरकी, लोळ तुश्लाघे. म्हणून नरकु स्वर्गू, नव्हे पाप पुण्या भागू. जे दोठाई सुख भोगू, कामाची तव. या कारणे कामे, स्त्री पुरुष युग्मे. गिळती तेथ जन्मे आघवे जग. आणि निजे अभिलाखे, स्वार्था लागले हे पोखे. पाठी परस्पर द्वेषे, कामुचे नाशी. एवं कामु वाचूनि काही, जगा मूळची आन नाही. ऐसे बोलती पाही आसुरते. आता असो हे किडाळ, बोलीन करू पघळ. सांगताची सपोल, होतसे वाचा. एतान दृष्टिमवष्टभ्य, नष्टात्मानोऽल्पबुद्धयः. प्रभवन्त्युग्रकर्माण, क्षयाय जगतो हिताः. आणि ईश्वराची आखंती, न सुदिया करीती चांथी. हेही नाहीची चित्ती, हा निश्चयो. किंबहुना उघड, अंगी भरून या पाखांड. नास्तिपणाचे हाड, रोविले जिभे. तेव्हा स्वर्गा लागी आदरू, का नरकाचा अडदरू. या वासनांचा अंकुरू, जळोनी गेला. ते अंतःकरण नष्ट, म्हणून न सुचे स्पष्ट.
बुद्धी निकृष्ट अल्पतेया, मग केवळ ये देह खोडा. अमेध्योदकाचा घडा, विषयपंकी सुहाडा, बुडोनी ठेला. जे आटावे होती जळचर, ते डोही मिळती ढिवर. का पडावे होय शरीर, ते रोगा उदो. उदयले केतुचे जैसे, विश्वा अनिष्टाची दोसे. ते जन्मती तैसे, जे लोका आटू. विरूढले या अशुभ, फुटती ते चिकोंभ. पापाचे कीर्तिस्तंभ, चालते ते. आणि मागा पुढा जाळणे, वाचूनी आगी आन नेणे. तैसे विरुद्धची करणे आथितेया, परितेची गा करणे. आदरीती संभ्रमे जेणे, तो ऐक पार्था म्हणे श्रीनिवासू. काममाश्रित्य दुष्पूरन्, दंभमान मदान्विताः. मोहात् गृहीत्वा सद्ग्राहान्, प्रवर्तन्ते शुचिव्रताः. तरी जाळे पाणीये न भरे, इंधनी आगी न पुरे. ते या दुर्भरची धुरे मुख झाले, ते या कामाचा ओलावा. जीवी धरुनी पांडवा, दंभमानाचा मेळावा मेळवीती. मातले या कुंजरा, आगळीक झाली मदिरा. तैसा मदाचा ताठा खरा, चढता आंगी. आणि आग्रहा तो चिठावो, वरी मोढ्या ऐसा सावावो. मग का इवानो निर्वाहो निश्चयाचा. जिही परोपताप उघडे, परावाजी उरगडे. तिही कर्मी हो उनिगाढे जन्मवृत्ती. आपुले केले फोकरीती, जगाते धिक्करीती. दाही दिशी गा पसरीती, स्पृहा जाल. ऐसे निगा आटोपे, थोरिये आणि ती पापे. धर्मधेनू खुरपे, सुदले जैसे. चिंताम परिमेयांच, प्रलयांतामुपाश्रिताः. कामोपभोग परमा, एतावदिति निश्चिताः. इयाची एकी आ इति, ते यांची या कर्मवृत्ती. आणि जिणे या परवती, वाहाती चिंता. पाताळा हो उनी निम्न, जिये उंचिये साने गगन. जे पाहाता त्रिभुवन, अणुही नोहे. ते हृद्रोगाची मवणी, जीवी आणि चिंतवणी. जे सांडू नेणे रमणी, वल्लभा जैसी. तैसी चिंता अपार, वाढती निरंतर. दिठी सूनी असार, विषयाधिक. स्त्रिया गाईले ऐकावे, स्त्रीरूप डोळा देखावे. सर्वेंद्री आलिंगावे, स्त्रियेतेची. कुरोंडी किजे अमृते, ऐसे सुख स्त्रिये परवते. नाहीच म्हणोनी चित्ते, निश्चित झाले. मग ते या स्त्री भोगा, लागी पाताळ स्वर्गा. धावती दिग्विभागा, परवतेही. आशापाशशतैर्बद्धा, कामक्रोधपरायणाः. इहन्ते कामभोगार्थ, मन्यायेनार्थ संचयान्. एकूकवळू बहुती मासा, तोडूनी नेई जे जैसा. तैसे की जे विषयाशा, ते यासिगा. वांछित तव न पवती, मा रोकडी आश संपत्ती. वाढवू वाढवू होती कोश किडे. आणि पसरला अभिलाखो, अपूर्णो तो होये द्वेखो. एवं काम क्रोधांचा अधिको, पुरुषार्थ नाही. दिहा खोलणे रात्री जागोवा, ठाणांतर्या जैसा पांडवा. अहोरात्री ही विसावा, भेटे चिना. तैसे उंचवनी लोटिले कामे, नेहटित क्रोधाची एढिमे.
तेथ रागद्वेष प्रेमे न मातिकेही। ते विजीवीची आहावा विषय वासनांचा मेळावा, केला परितो भोगावा अर्थेची कीना, म्हणून भोगा जोगा पुरता अर्थ पैगा, आणावे या जगा झोंबती सैरा। एका ते साधुनी मारीती, एकांची सर्वस्वे हरीती, एका लागी उभीती अपाय यंत्रे। पाशिके पोती वागुरा, सुणी ससाणे काठी खोचारा, घेऊनी निगतिगा डोंगरा पारधी जैसे। ते पोसावेया हे पोट, मारुनी प्राणियांचे संघाट, आणि तितैसे निकृष्ट तेही करीती। परिचौरे प्राणघाते, मेळवी तिवित्ते, मिळले या चित्ते तोखणे कैसे। इदमद्य मया लब्ध मिमं प्राप्से मनोरथम्, इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम्। म्हणे आजी ये आमिया, संपत्ती बहुता एकाचिया, आपुलिया होतिया केलिया धन्य नामी। ऐसा श्लाघो जव जाये, तव मनी आणि काही वाहे, सवेची म्हणे उपाये हेही आणू। जे ये तुले असे जोडले, ते याचे निभांडवले, लाभा घेईन उरले चराचर। ऐसे निधना विश्वाचे या, मीची होईन स्वामिया, मग दिठी पडे ते या नेदी उरो। असो मया हत शत्रुर हनिष्ये परानपि, ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान सुखी। हे मारिले ते परथोडे, आणि कही साधी न पुढे, मग नांदे न पवाडे एकला मीची। मग माझी होती कामारी, तिये वाचून ये रे मारी, किंबहुना चराचरी ईश्वरू मी भोगी मी चिरावो, आज सर्व सुखासी ठावो, म्हणून इंद्रू वावो माते पाहोनी। मी मने वाचा देहे, करीते कैसे नोहे, के मी वाचूनी आहे आज्ञा सिद्धू। तवची बळिया काळू, न दिसे जव मी अतुर्बलू, सुखाचा कीर निखळू राशी वामी। आढ्यो भिजनवानस्मि, कोऽन्योऽस्ति सदृशो मया, यक्षे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः। कुबेरू आथिला होये, परितो नेणेची माझी सोये, संपत्ती ही मासिनो हे श्रीनाथुतो। माझे या कुळाचा उजाळू, का ज्ञाती गोत्रा मेळू, पाता ब्रह्मा ही अळू उणाची दिसे। म्हणून मिरवी ती नावे, वाया ईश्वरादिके सावे, नाही मजसी सरी पावे तैसे कोणी। आता लोपला तो अभिचारू, ते या करीन मी जीर्णोद्धारू, प्रतिष्ठीन परमारू या गुवरी। माते गातिवानी ती, नटनाचे रिझवीती, ते या देईन मागती ते वस्तू। माझिरा अन्नपानी, प्रमदांच्या आलिंगनी, होईन मी त्रिभुवनी आनंदा करू। काही बहु सांगो ऐसेसे, ते आसुर प्रकृती पिसे, तुरंबीती असोसे गगनवले तिये। अनेक चित्तविभ्रांता मोहजाल समावृताः, प्रसक्ताः कामभोगेषु पतन्ति नरकेषु च। ज्वराचे नियाटोपे, रोगी भले ते जल्पे, चावळती संकल्पे जाणते तैसे। अज्ञाने आतले धूळी, म्हणून आशा वाहुटळी, भवंडी ती अंतराळी मनोरथांच्या। अनिम आखाड मेघ, का समुद्रोर्मी अभंग,
तैसे कामीति अनेग अखंड काम। मग पै कामना चितिया जीवी जालिया वेलरिया। ओरपिली काटिया कमळे जैसी का पाषाणाच्या माथा। हांडी फुटली पार्था जीवी तैसे सर्वथा कूट होती। तेव्हा चढतीये रयणी तमाची होये पुरवणी। तैसा मोह अंतःकरणी वाढो लागे। वाढे जव जव मोह तव तव विषयी रोहो। आणि विषय तेथ ठावो पातकासी। पापे आपुले निथावे करीती जव मेळावे। तव जिताची आघवे येती नरक। म्हणो निगा सुमती एया मनोरथा पाळीती। ते आसुर येती वसती ते आठाया। जेथ असिपत्र तरुवर खदिरांगाराचे डोंगर। तातले या तेली सागर उतताती। जेथ यातनेची श्रेणी हे नीच नवी यमजाचणी। पडती तिये दारुणी नरक लोकी। ऐसे नरकाची एसेले भागीन ते जन्मले। तेही देखा भूतले यजत यागी। आत्मसंभाविता स्तब्धा धनमानमदान्विताः। यजन्ते नाम यज्ञेस्ते दंभेना विधिपूर्वकम्। एरवी यागादिकी क्रिया आहाणतेच धनंजया। परिविपलाति आचरवनिया नाटकी जैसे। वालभाचिया उजरिया आपणे या प्रतिकुस्त्रिया। जोळूनि तोषति जैसिया अहेवपणे। तैसे आपणा आपण मानीति महंतपण। फुगती असाधारण गर्वे तेणे। मग लवो नेणति कैसे आटिव लोह खांब जैसे। का उधवले आकाशे शिलाराशी। तैसे आपुलिये बरवे आपणची रिझती जीवे। तृणाहोनी आघवे मानीति नीच। वरी धनाची या मदिरा माझा वा उनि धनुर्धरा। कृत्याकृत्य विचारा वसते केले। जे आंगी आयती ऐसी तेथ यज्ञाची गोठिका इसी। तरी काई काई पिसी न करीती गा। मानाचा पर्वतु माथा म्हणे त्रिभुवनी मीची पार्था। मज पुढे तो विधाता काई होये। का मदे डुलतु कैसा मदोन्मत्तु भद्र जाती जैसा। महाफणीवरु तैसा सर्व काळ। म्हणोनी कोणे एके वेळे मोढ्य मदाचे निबळे। यागाची ही गाठवाळे आदरीती। मग ना कुंड मंडप वेदी ना उचिता साधन समृद्धी। आणि ते यासितव विधी दंदचकिर। देवा ब्राह्मणाचे निनावे आडवारे नाही नोहावे। ऐसे आतिथेथ देयावे लागैल कोणा। पै वासुरुवाचा भोकसा गायी पुढा ठेवूनि जैसा। उगाणा घेती क्षीररसा बुद्धिमंत। तैसे यागाचे निनावे जग वाऊनि हावे। नागवीती आघवे अहेरा वारी। ऐसे काही आपुलिया होमीति जे उजरिया। तेणे कामीति प्राणिया सर्वनाशो। अहंकारं बलंदर्पं कामं क्रोधं च संश्रिताः। मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः। मग पुढा भेरी निसाण लाऊनि ते दीक्षितपण। जगी फोकरीति आपण आनवावो। ते धवा महत्वे तेणे अधमा। ते या सर्वांगी ही चढे महिमा। जैसे लेवे दिधले तमा काजळाचे। तैसे मौढ्य घणावे अहंकारु दुणावे। औद्धत्य उंचावे अविवेकुही।
मग दुजे याची भाष नुरवावे या निशेष बळीयेपणे अधिक चढे बळ ऐसा अहंकारा बळा झाले या एका वळा दर्पसागरुवेला सांडूनी उते मग ओसंडले निदर्पे कामाही पित्त कुरुपे ते या धगी सैंघ पलिपे क्रोधाग्नीची तेथ उन्हाळा आगीपुरा तेला तुपाचे या कोठारा लागला आणि वारा सुटला जैसा तैसा अहंकारु बळा आला दर्पू काम क्रोधी गुंडाळला या दोहोचा पै मेळू झाला जयांच्या ठाई ते आपुलिया सवेसा मग कोणी ठाई हिंसा या प्राणिया ते वीरेशा न साधी तिघा पहिले तव धनुर्धरा आपुले या मांसा रुधिरा वेचू करी ती अभिचारा लागवनिया तेत चाळी तुझी देहे ते या माझी जो मी आहे ते या आत्मे या मज घाये वाजती पै आणि अभिचारिकी तिही उपद्रविजे जे तुले काही तेथ चैतन्य मीची पाही सीणू पावे ऐस्या अभिचारा वेगळे विपाये जे अवगळले ते या ते टाकी ती इटाळे पैशून्याची सतिया सत्पुरुष दानशील याज्ञिक तपस्वी अलौकिक संन्यासी जे का भक्त हा न महात्मे ये माझी निजधामे निर्वाळली धर्म होमे सामरसाचेनी ते या द्वेषाचे निकालकुटे बासटवनी तिखटे कुबोलांची सदटे सिंथी ती कांडे तानहन द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपाम्यजस्रमशुभा नासुरीष्वेव योनिषु ऐसे आघवाची परी प्रवर्तले माझ्या वैरी ते या पापिया मी करी ते ऐकपा तरी मनुष्य देहाचा तागा घेऊनी रुसती जे जगा ते पदवी हिरवनी पैगा ऐसे ठेवी क्लेश गावीच्या उकरडा भवपुरीच्या पाणवडा ते तमो योनी ते या मूढा वृत्ती मी दे मग आहाराचे निनावे तृणही जेथ नुगवे ते व्याघ्ररुक अडवे तैसिया करीन तेथ क्षुधा दुःखे बहुते खाती आपण याते मरो मरो माघवते होतेची असती का आपुले या गरळ ज्वाळी जळते या अंगांची पेंदळी ते सर्पची करी बिळी निरुंधला परी घेतला श्वासुघापे येतुले निही मापे विसावा ते या लिपे दुर्जनागा ऐसे निकल्पांची या कोडी गणिताही संख्या थोडी ते तुला वेळ न काढी क्लेशोनी ते या तरी ते यासी जेथ जाणे तेथीचे हे पहिलेपणे ते पाऊन ये रे दारुणे न होती दुःखे आसुर्यो योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम प्राप्यैव कौन्तेय ततो यान्तधमांगतिं हा ठावो वेरी घोरी संपत्ती ते आसुरी अधोगती अवधारी जोडिली तिही पाठी व्याघ्रादि तामसा योनितो अळुमाळू ऐसा देहाधाराचा उसासा आथी जोहा तोही मोहविला बाहिरे मग तमची होती ये रे तेथ गेले आंधारे काळवंडे जे जयाचे या पापा चिळसी नरक घेती विसकोसी सीणू जाये मूर्छेसी सीणे जेणे मळू जेणे मळे तापू जेणे पोळे जयाचे निनावे सले महाभय पापा जयाचा कांटाळा उपजे अमंगळा विटाळू ही विटाळा बिहे जया
ऐसे विश्वाचे या वोखटेया अधमजे धनंजया ते होती भोगावेया तामसा योनी। आहा सांगता वाचारडे आठविता मन खिरडे कटरे मूर्खी केवडे जोडिले होणे। गा का इसेया ते आसुर संपत्ती पोखावी वा उर जिया दिनले घोर पतन ऐसे म्हणून तुवा धनुर्धरा नोहावे गातिया मोहरा जेवता वासु असुरा संपत्तिवंता आणि दंभाती दोषसाही हे संपूर्ण जयांच्या ठाई ते त्यजावे हे काई म्हणो किर त्रिविधं नरकस्येदं द्वारनाशनमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभस् तस्मादेतत्त्रयं त्यजेत् परिकाम क्रोध लोभ एयातिः चेचिथोंब थावले तेथ अशुभ पिकले जाण सर्व दुःखांच्या आपुलेया दर्शन धनंजया पाढा उभले तेया दिधले आथी का प्राणिया नरक भोगी सुवावेया लागी पैजगी पातकांची दाटुगी सभाची हे ते रवरव गातव वेरी ऐकजती पाठांतरी जव हे तिनिही आंतरी उठी तिना आशा इही आसलगे यातना इही संवर्घे आन हाणिनो हे तिघे हेची हाणी काई बहु बोलो सुभटा सांगितले या निष्कृष्टा नरकाचा दारवठा त्रिसंकुहा ए या काम क्रोध लोभा माझी जीव होये उभा तो निरेपुरी सभा सन्मानु पावे आणि हे तिघे आईक विवेकाचे नाशक नरकासी नेते ठक ठकुनिया एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारे स्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस् ततो याति परांगतिं म्हणोनी पुडुती किरीटी हे कामादि दोष त्रिपुटी त्यजावी गावो खटी आघवा विखे धर्मादिका चहुही आतू पुरुषार्थाची तैची मातू करावी जे सांघातू सांडीलहा हे तिन्ही जीवी जागती तवरी निकेयाची प्राप्ती हे माझे कान नाईकती देवो म्हणे जे या आपण पे पढिये आत्मनाशा जो बिहे तेणे न धरावी हे सोये सर्वथागा पोटी बांधो निपाखाण समुद्री बाही तरण काजी यावे या जेवण कालकोटाचे इही काम क्रोध लोभेसी कार्ये सिद्धती जाणतैसी एया लागी ठावो चिपुसी एयांचा गा जय कही अवचटे हे तिकडी साखळ फिटे तै सुखे आपुले वाटे चालो लाभे त्रिदोषी सांडिले या शरीर त्रिकुटी फिटले या नगर त्रिदा घनिमाले या आंतर जैसे होये तैसा कामादिकी तिघी सांडिला तो सुख पावे जगी मग संगुला हे मोक्षमार्गी सज्जनांचा मग सत्संगे प्रबळे सशास्त्राचे निबळे जन्म मृत्यूची निमाळे निस्तरे राणे तेव्हा आत्मानंदे आघवे जे सदा वसते बरवे ते तैसेची पाटण पावे गुरुकृपेचे तेथ प्रियाची पहिली सीमा ते भेटे माऊली आत्मा तिये खेवी आटे डिंडिमा संसारिक हे ऐसा जो काम क्रोध लोभा झाडी करून ठाके उभा तो एवढे या एया लाभा गोसावी होये यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परांगतिं नाहे न आवडौनि काही
कामादिकांचे या चिठाई, दाटिली जेणे डोई आत्मचोरे. जो जगी समान कृपू, हित अहित दाविता दीपू. तो अमान्य केला बापू वेदू जेणे. न धरीची विधीची भीड, न करीची आपुली चाड. वाढवी तू गेला कोड इंद्रियांचे. काम क्रोध लोभांची कास, न सोडीची वाळिली भास. स्वैर आचारांचे असोस वळघला रान. तो सुटिकेची वाहाणी, मगन पिओन लाहे पाणी. स्वप्नीही ते कहाणी दूरीची तेया. आणि परत्रत वजाये, हे किरतेयाचे के आहे. परी इही कही न लाहे भोग भोगो. तरी मांसा लागी भुलला, ब्राह्मणो पाणवडा गाला. की तेथही कैसा पावला नास्तिक वादू. तैसे विषयाचे निकोडे, जेणे परत्रा केले उबडे. तव तोची आणिके कडे मरणी गेला. एवं परत्र ना स्वर्गू, ऐहिकी ना विषय भोगू. तेथके उता प्रसंगू, मोक्षाचा तोगा. म्हणून कामाचे निबळे, जो विषोचरो पाहे सळे. ते या विषो ना स्वर्गु मिळे, ना उद्धरे तो. तस्मात् शास्त्रं प्रमाणन्ते, कार्याकार्य व्यवस्थितो. ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं, कर्म कर्तुमिहार्हसि. एया कारणे पै बापा, जेया आपुली आति कृपा. तेणे वेदाचे या निरोपा आनन किजे. पतीचे या अनुमता, अनुसरे पतिव्रता. अनायासे आत्महिता भेटेच ते. ना तरी श्री गुरुवचना, दिठी दे तू जतना. शिष्यु आत्मभवना माझी पैसे. हे असो आपुला ठेवा, जरी हाता आथी यावा. तरी आदरे जे विदिवा पुढा किजे. तैसा अशेषा पुरुषार्था, जो गोसावी हो म्हणे पार्था. तेणे श्रुती स्मृती माथा बैसो घापे. शास्त्र म्हणैल जे सांडावे, ते राज्यही तृण मानावे. जे घेववी ते न मनावे, विषही वीरू. ऐसिया विवेकनिष्ठा, जाले या जरी सुभटा. तरी के आथी अनिष्टा भेटणे गा. अहिता पासवनी काढीती, हित दे उनी वाढवीती. नाही श्रुती परवती माऊली जगे. म्हणून ब्रह्मेसी मेळवी, तव हे कोणी न संडावी. अगातुवा ऐसी भजावी विशेषेसी. जे आजी तू अर्जुना येथे, करावे या शास्त्रार्थे. जन्मलासी बळार्थे धर्माचेनी. आणि धर्मानुजही ऐसे, वोगेची आले पैसे. म्हणून अनारिसे करू नये. कार्याकार्य विवेकी, शास्त्रेची करावी पारिखी. अकृत्यत्वे ते कुडे लोकी वाळावेगा. मग कृत्यपणे खरे निगे, ते तुले आपुले नियांगे. आचरवनी आदरे चांगे सारावेगा. जे विश्वप्रमाणीची मुदी, आजी तुझ्या हाती सुबुद्धी. लोकसंग्रहासी त्रिशुद्धी योग्य होसी. एवं आसुर वर्ग आघवा, सांघवनी तेथीचा निगावा. तोही सर्वस्व देवे पांडवा निरूपिला. या वरितो पांडुचा, कुमरुभावो जीवीचा. पुसैल तो चैतन्याच्या कानी आईका. संजयो व्यासाच्या निरोपा, तो वेळुफेडी ते या नृपा. तैसा मीही निवृत्ती कृपा सांगैन तुम्हा. तुम्ही संत माझिया कडा, दिठीचा कराल बहुडा. तरी तुमचे निमाने येवडा
होईन मी म्हणोनी जी अवधान मज ओळगा पसायदान दिजो सनात होईन ज्ञानदेव म्हणे। हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे दैवासुरसम्पद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः।